तर आज तुम्हाला मी एक आमच्या गल्लीमध्ये झालेली घटना सांगणार आहे. तर काय घटना आहे ते सांगते मी तुम्हाला. कारण काय झालेलं आहे माहिती का, भरपूर पाऊस चालू आहे आणि पावसामुळं माणसं कसे म्हणजे रात्रीचं आपली लवकरच झोपून जातात. पावसाळ्यात काय माणसं जास्त बाहेर पडत नाहीत, काही नाहीत. लवकर म्हणजे आपलं जेवणं खावणं झाली, भांडेकुंडे आवरले की झोपून टाकतात. आणि दिवसभर जे लोक म्हणजे जे फिरणारे आहेत ना, लक्ष ठेवून असतात बरं का काय काय लोक, की कुठं काय ठेवलं आहे, कुठं काय आहे असं लक्ष ठेवून लोक असतात काही काही. तर काय झालेलं आहे आमच्या गल्लीमध्ये, 2 घरांमधले 2 तांब्याचे बंब चोरीला गेलेले आहेत. आता ते कुणी नेलं काही माहीत नाही. आता कुत्री भुकत असतात, पण माणसाला काय वाटतं कुत्रं असेच भुकत असतात. तर दररोजच कुत्री भुकतात, त्यामुळं माणूस म्हणते की दररोजच आहे, त्यामुळं माणूस काय एवढं म्हणजे काळजीने एवढं माणूस कशाला बाहेर येते ना. आणि त्याच्यात पाऊस भरपूर चालू आहे, त्यामुळं माणसं कोण बाहेर येत नाहीत, काय नाहीत रात्रीचं. आणि 2 बंब, 2 म्हणजे 2 आमच्या एकाच गल्लीमध्ये 2 बंब चोरीला गेलेले आहेत. आणि जिकडं CCTVकडे चेक करायला गेले तर त्या साईडने ते चोरणारे लोक गेलेलीच नाहीत. तर चेक केलं तर तिथं काय कुठं काय ते दिसलंच नाही त्या CCTVमध्ये. आता ते कुणी नेलं, काय झालं, काय माहिती नाही. आता त्यांनी पुढं काय कळवलं का काय ते पण मला माहीत नाही. पण म्हणलं आमच्या गल्लीत काहीतरी घटना झालेली आहे, म्हणलं सांगावी तुम्हाला. तुम्ही काय प्रयत्न करून तुम्हाला कुठं चोर दिसले तर तुम्ही सांगा का बाबा बुरुड मावशीच्या गल्लीमध्ये चोरी झालेली आहे. आणि तुम्हाला कुठं चोर बंबस म्हणजे विकताना म्हणा किंवा कुठं काय दिसले तर सांगा. कोल्हापूरमध्ये चोरी झालेली आहे, कोल्हापूर कंदलगावमध्ये चोरी झालेली आहे. काय माणसं काय करायचं, ही दिवसाची माणसं फिरणारे असतात किंवा दारुडे माणसांचं काय सांगता येत नाही, कुणाचंच काय सांगता येत नाही. आजकाल कुणावर भरोसा ठेवायचा की कोणी नेलं काय सांगता येत नाही. इथं आमचं घर सोडून 2 घरं सोडली की लगेच तिथं चोरी झालेली आहे. त्याच्यानंतर 1 रुपया मावशीचं घर सोडलं की तिथं लगेच चोरी झालेली आहे. असं आता माणसाला काय माहिती ना काय जाईल म्हणून. मग रात्रभर बाहेरच असतो, आतमध्ये ठेवले नाहीत बंब त्यांनी. आणि झाली चोरी. आता कोणी नेलं, काय झालं, काय सांगता येत नाही ना. तर सगळ्यांनी जपून राहावं, आपल्या आपल्या वस्तू सांभाळून ठेवाव्यात. आता एवढंच सांगेन मी, बाकी मी काही सांगू शकत नाही. जसं आमच्या गल्लीत झालेलं आहे तसं तुमच्याकडं व्हायला नको. त्यामुळं जरा सावधानता बाळगा, चोरांपासून सावधान. आता चोर आहेत का दरोडे कोण आहेत काय माहिती, पण चोरांपासून सावधान एवढंच मी सांगू शकते. बाकी आता याच्यावरती मी जास्त काय बोलू शकत नाही. आणि कोणी बंब असू द्या, स्टीलच्या बादल्या असू द्या, हांडे असू द्या, काही पण वस्तू असू द्या, तर बाहेर ठेवू नका, एवढंच मला सांगायचं आहे. आणि ठेवलं तर जागरूक राहावा, रात्रीचं उठून बघा आपली भांडी आहेत का बाहेर, एवढंच सांगू शकते. प्लॅस्टिकचं कोण सहसा नेत नाही, पण तांब्या पितळाची स्टीलची भांडी आहेत ना तरी नक्कीच म्हणजे नेतात. त्यामुळं आपापली काळजी, आपल्या भांड्यांची काळजी आपणच घ्या.